नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत वरण कशी करच म्हण पळोवया। वरण करच्याक आमकां जाय शिजोवन घेतिल्ली तोरी दाळ, सोय, जिरे, मिरे, फण्णे पालो, हळद, मीठ, खोबरेल तेल, हिरवी मिरसांग, सासव आणि हिंग। आम्ही हिंगा उदकान घेतला। फण्णा आयदनात 1 चमचभर खोबरेल तेलात जिरे आणि मिरे जराशी परमळ येतपर्यंत भाजून घेवका। मिक्सर आयदनात आम्ही सोय घेतला। या सोयीत भाजून घेतील जिरे आणि मिरे, हळदी पिठो आणि थोडेशे उदक घालून गंध मसाला वाटून घेवचो। जिरे आणि मिरे भाजनशी बी मसाल्यात वाटच्या घाल्या जाता आणि फक्त जिरे घालून बी मसाला वाटल्या जाता। वरण करचे कायलीत वाटील मसालो, शिजेल तोरी डाळ, हिरवी मिरसांग, मीठ घाल बरेकन एकपटी मिक्स करून घेया। हे खूप दाट जाल म्हण पातळ करच्याक उदक घालून घेवका। आम्ही 2 प्याले उदक घालून वरण जरा पातळ करून घेतले। आता कायलीचेर एक धाकणी धापून वरणाक एक खतखत येवच्या दिव्या। खतखत येईल की हातूत हिंगा उदक घाल्या आणि फण्णा तयारी करया। फण्णा आयदनात खोबरेल तेल हुनकन तातूत सासव आणि फण्णे पाल्याच फण्ण दिव्या आणि हे फण्ण वरणात घाल बरेकन अनेक पटी गजगज येवच्या दिव्या। गरम गरम शीत, वयल्यान वरण आणि वयल्यान थोडे तूप। या जेवणाची रुची तुम्ही बी घेऊन पळया आणि कश लागलं म्हणून कमेंट करून कळया। व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि अशीच कोंकणी डिशेस कोंकणी भाषे पळोवच्या कामगार चॅनल सबस्क्राईब करा। धन्यवाद।